तुला नाही कळलं ना तर तो सुशांत म्हणून कोणीतरी मॅनेजर आहे त्याला विचार. गाडी उधार देतच नव्हते. मग मीच म्हटलं त्यांना. गोखले गृहउद्योगचे मालक आहेत ना ते माझे जावई आहेत म्हणून. मग कुठे द्यायला तयार झाला तो. मी म्हटलं त्यांना गोखले गृहउद्योगकडे पाठवू नका तुम्ही माझी लेकच देईल. मी सांगितलंय त्यांना तू बाई भरून टाका तेवढे काही ते पैसे आणि अगदी 25 पण नाही आहेत ग बघ म्हणजे काहीतरी बना 24,000 आणि 800 काहीतरी वर. मी पण चष्मा नाही ना लावलेला मला ते नेमकं दिसत पण नव्हतं त्यावेळेस काही ते. आई तू ही अंगठी कशासाठी घेतली आहेस? अगं पिंट्याच्या होणाऱ्या बायकोसाठी. अगं पंतांनी पिंट्यासाठी अजून एक चांगलं स्थळ आणले. मागच्या वेळेस सारखं व्हायला नको ना म्हणून म्हटलं की सगळंच चांगलं वाटलं ना तर दसऱ्याच्या दिवशी साखरपुडा उरकूनच टाकूया आणि मग महिन्याभरात लग्न. पंत सांगत होते त्यांनी 2.5 तोळ्याची अंगठी घेतली आहे म्हणून पिंट्यासाठी. अगं आपण 1 तोळ्याची तरी घ्यायला पाहिजे ना. तशी अगदी तोळ्याला जरा कमीच भरली आहे पण ते कुठे मोजून बघणार आहेत. 1 तोळा म्हटलं तर काय जाते. आणि ह्यावेळेस बघण्याचा कार्यक्रम आपल्याकडेच करू. उगाच तुझ्या सासरी शोभा नको आणि दसऱ्याला तू यायचंयस बरं का. म्हणजे कसं साखरपुडा उरकून टाकू आणि महिन्याभरातच लग्नाचं पण उरकून टाकू. हां आणि हे बघ ते ना 2 बेडरूमचा फ्लॅट पण देणार आहेत. नाही नाही म्हणजे हुंडा भेंडा असं काही नाही आहे ते त्यांच्या मुलीसाठीच देणार आहेत. आपण कशाला उगीचच नाही म्हणायचं. आता त्यांच्याच मुलीचं त्यांना काहीतरी वाटतं बाबा ती चांगल्या घरात राहावी म्हणूनच देत असतील ना. मी काही मागितलं वगैरे नाही आहे. नाही असं माझं काही नाही बोलणं. म्हणजे ताई अजिबातच चिडलीच नाही? अजिबात नाही. भाऊजी मला खूप टेन्शन आलं होतं आणि आता खूप रिलीफ वाटतंय. अरे मला सुद्धा खूप टेन्शन आलं होतं. म्हणजे लग्नाआधी सांगितलं हेच बरं झालं. लग्नानंतर सांगितलं असतं ना तर निश्चित चिडली असती. भाऊजी नाही म्हणजे ताई आईच्या बाबतीत हेच तर आपल्याला म्हणत होती. आधी सांगूया. नाही म्हणजे आपण चुकत नाही आहोत ना कारण अजूनही वेळ गेलेली नाही आहे. कदाचित आज ताई जशी रिॲक्ट झाली तशीच आई पण होऊ शकते ना रिॲक्ट. मला नाही वाटत तसं. म्हणजे मुळातच तुझ्या आईमध्ये आणि जान्हवीमध्ये खूप फरक आहे आणि मुळात जान्हवीने हे सगळं जसं घेतलंय तसं तुझी आई घेईल का मला शंका आहे. तुला खात्री आहे का? नाही ना. आईला जरी कळलं ना तर आई 100% राडे करणार भाऊजी तमाशे करणार. ती कारस्थाना करून माझं आणि सुनीताचं लग्न कसं होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करणार. नाही नकोच. नाही नाही आपण जे करतोय ते योग्य करतोय. भाऊजी ताई आणि आईची तुलनाच होऊ शकत नाही. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. पण भाऊजी बरं झालं ताईला सगळं माहिती आहे. आता माझ्या डोक्यावरचं खूप मोठं ओझं उतरलंय. कारण भाऊजी माझ्या आयुष्यातली एवढी मोठी गोष्ट माझं लग्न आणि त्याला ताई नाहीये. भाऊजी सुनीता पण मला तेच म्हणत होती की काही झालं तरी जान्हवीताई पाहिजेच आपल्या लग्नाला. हां ते आपलंच ठरलं होतं ना तिला त्रास होईल म्हणून मी गप्प होतो. पण आता भाऊजी खूप खूप हलकं वाटतंय मला.
या आई कॅन अंडरस्टँड. अरे ऍक्च्युली मला सुद्धा ना जर ऑड वाटत होतं, सांगावं सांगावं असं मलाही वाटत होतं, पण मला कळत नव्हतं, म्हणजे मला अंदाज बांधता येत नव्हता की हे सगळं ती कसं घेईल, आणि म्हणून मी जरा टाळत होतो. नाही भाऊजी, आता सगळं ठीक होईल. अर्थात बाकी ऑल सेट? हा म्हणजे ऑल सेटच म्हणावं लागेल, बाकी होईपर्यंत टेन्शन आहेच. अरे टेन्शन प्रत्येक नवऱ्या मुलाला असतं. नाही ना, लग्नाचं टेन्शन नाही आहे, आईचं टेन्शन आहे. चल, टेन्शन कसलं घेतोयस, तोंडावर तर आलंय. भाऊजी तुम्ही आईला नाही ओळखत माझ्या, तिची ना गॅरंटीच नाही देऊ शकत आपण. अरे नको टेन्शन घेऊस पिंट्या, सगळं काही नीट होईल. आणि आता तू तुझ्या ताईलाही माहितीये, बाबांना माहितीये. बरं मी मनीषला पण सांगतोय. अरे आपल्या बरोबर असेल तो एक हेल्पिंग हँड, आणि तसा विश्वासातला आहे तो, नाही सांगणार कोणाला. नाही ते मलाही माहिती आहे, पण हे बघ हे बघ हे बघ, जान्हवीला जोर आपण सांगत नव्हतो ना, तर त्याला सांगण्याचा काही प्रश्नच नव्हता. कारण त्याला जर हे सांगितलं असतं तर तो हे ताईपासून लपवू शकला नसता. पण आता जान्हवीलाच माहिती आहे तर मग त्याला सांगण्यात काहीच हरकत नाही आहे. एक से भले दो, अर्थात म्हणजे तुझी काही हरकत नसेल तर. नाही चालेल ना, चालेल, सांगा तुम्ही. नक्की ना? 100%. बरं तू एक जान्हवीला फोन करून घे. नाही नको, म्हणजे प्रत्यक्षात भेटेन ताईला. भेट भेट. भाऊजी निघू मी. ओके, आणि टेन्शन घेऊ नकोस, सगळं काही नीट होईल. खूप सो निघतो. यस. मनीष जरा लगेच आत ये, महत्त्वाचं काम आहे. हो लगेच ये. थँक्यू. काय सांगतोस काय मनीष? अगं हो, मलाही आत्ताच कळलंय. पिंट्या लग्न करतोय. गीता गीता हळू हळू. अरे म्हणजे कधी कुठे कसं कोणाशी? अरे म्हणजे हो हो, मी सगळं सांगतो तुला. सांग ना. सुनीता का असं काहीतरी नाव आहे तिचं. लव्ह मॅरेज? हो असं वाटतंय. आणि कधी करतोय? गीता आत्ताच सांगितलं ना, ऐक, आत्ता कुणाला काहीही बोलू नकोस, कळलं? मी जान्हवीला बोलणार आहे. म्हणजे हे काय, काहीच बोलली नाही ती पिंट्याचं लग्न ठरलं याबाबत. तरी पण मी तुला सांगते, मला ना संशय आलाच होता पिंट्याची काहीतरी गडबड सुरू आहे म्हणून. वा बघ, माझा अंदाज खरा ठरला. शहाणी जान्हवी, आता येऊच दे, बघतेस मी. गीता गीता ऐक. अगं पण मला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं. ऐक मनीष, ऐक ऐक, मी तुला नंतर करते फोन. अगं गीता जान्हवीची आई ती. आत्ता नको, आपण नंतर बोलू, नंतर बोलू. चल चल चल, बाय बाय. हा या. काय जान्हवी, सगळं कळलंय आम्हाला. काय चुप्पी रुस्तम, तुला काय वाटलं? तू आम्हाला सांगितलं नसतं आम्हाला कळणार नाही. कशाबद्दल बोलतेस तू? पिंट्याच्या लग्नाबद्दल.
मिळता का खूप महाग काय गरज होती अंगठीची असं काही नाही पप्पा म्हणले जावायला काहीतरी करायला पाहिजे आता त्यांच्याकडे बाकी काही नाही ना ही त्यांची आयुष्यभराची कमाई आहे अगं म्हणूनच म्हणतोय ना काही गरजच नाही अंगठी जाऊन दे ना रोण्या आता त्यांना वाटलं म्हणून त्यांनी दिलं की नाही एकुलती एक पोरगी आहे ना मी त्यांची आणि आपलं लगीन पण आपण साधच करतोय नाहीतर उसन उधारी घेऊन लई मोठं लगीन करायचं होतं त्यांना पण बरं झालं आपण साधच करतोय ते लगीन रिक्षा चालवतात ना ते हातावरच पोट आहे पण त्यांना पेन्शन वगैरे काही मिळत नाही आणि मी पण त्यांचे पैसे ना एकदम मस्त गुंतवून ठेवले हा म्हणजे ना अजून 5 वर्षांनी काही रिक्षावर जायची गरज नाही त्यांना घर बसल्या पॉलिसीचे पैसे मिळतील म्हणूनच मी म्हणत होतो ना एवढ्या महागाची अंगठी घेण्याची काही गरज नाही असू दे रे आता आपलं लगीन होतंय यातच त्यांचं समाधान आहे मला माहितीये काय म्हणले की आता तुमचं लगीन होतंय ना मग मी डोळे मिटाले एकदम मोकळा त्यावर मम्मी काय म्हणली माहितीये का काय म्हणली नीता ए तू लाजतेस काय म्हणली मम्मी नाही काय नाही नाही कसं सांग ना प्लीज मम्मी बोलली की आताच डोळे मिटले तर नातवंडांना कोण खेळवणार पप्पांना नातवंडांची लई आवड आहे आणि तुला मला नातवंड यायला अजून लई वर्ष आहेत मला वाटलंच होत तुमचं काहीतरी चाललंय असं पिंट्याचं लग्न जमत होतात की काय लग्न अगं लग्न कुठे तू लग्न म्हणजे आता तुझ्या ना सासूबाईंच्या तोंडात ना काही राहतच नाही काही लगेच असं काही बोलायलाच हवं होतं का त्यांनी सासूबाई नाही मनीषने मला सांगितलं आता मनीषला कोण सांगणार मनीषला त्याची आईच सांगणार ना तू रागावू नकोस नाही तुझ्या सासूच्या पोटात ना काही राहतच नाही तोंडात तिळच भिजत नाही त्यांच्या तरी मी त्यांना सांगत होते की अगदी पटकन सगळ्यांना सांगू नका म्हणून चाळभर अगदी दवंडी पिटली असेल त्याने आणि अजून काही लग्न ठरलेलं नाहीये हा म्हणजे ठरल्यात जमाय पण बोलू नको आधी कोणाला ते काय माहितीये सगळ्यांच्या नजरा चांगल्या नसतात ग आणि ह्या चाळीतली लोक पण तशी काही बरी नाहीये अगं बघवत नाही कोणाला माझं चांगलं झालेलं उगाच काहीतरी आधीच काड्या करायचेत ना लोक म्हणून आणि मी काय म्हणते हे आता जे बोललोत ना ते तुझ्या पुरतच ठेव बाहेर कोणालाही बोलू नकोस तू मुलगी कशी आहे अगदी नक्षत्रासारखी आता पाहशीलच ना दसऱ्याला हो अगं बाई थांब तुला दाखवते हा अंगठी केली आहे अरे वा ही बघ बघू पॉलिश आहे ना छान आहे मग नसायला काय झालं तोळ्याची आहे बघू पॉलिश आहे ना छान आहे
मग नसायला काय झालं? तोळ्याची आहे. तुला सांगते, सोन्याचा भाव आता उतरलाय म्हणून, नाहीतर नाहीतर हिच्यासाठी 30-35 हजार रुपये तरी मोजायला लागले असते मला. आणि हो, त्यांनी पेंट्याला 2.5 तोळ्याची अंगठी केली आहे. वा मस्त आहे. नाव काय म्हणाल होत मनीष मुलीच? पूजा. आई तुला उशीर होतोय ना, निघायचंय तुला. अगं हो ग, थांब थांब. पूजा पूजा नाव आहे तिचं. हा आणि बघ, हे बघ, ते तेवढे पैसे जमा करून टाक हा बरं. हा हो हो हो. हे लोकांनी असं बोट दाखवलेलं मला तरी काही आवडत नाही. उगीच लोकांचे पैसे कशाला ठेवायचे? पहिले पैसे जमा करून टाक. हा हो हो. आणि बरं आता तू जा म्हणतेस रिक्षाने, पण रिक्षाला पैसे नाही आहेत ग माझ्याकडे. तू थांब, मी देते. आणि हे बघ, बाबांना काही बोलू नकोस ह्याच्याबद्दल. हा म्हणजे अंगठी बद्दल वगैरे ग, नाही तर डोकं खातील माझं. आणि पिंट्याला पण काही सांगू नकोस तू. गुणाची माझी बायकी. हो आई, चल आता तू निघ ना आता. अगं आपण तू अशी ढकलतेस कशाला? आई अगं बँक आहे ना, हे घर नाही आपलं, मला काम आहे आता इथे. हो हो, मला माहिती आहे ग बाळा. जातेस मी, जातेस. पण ते तेवढं दसऱ्याचं मात्र तू लक्षात ठेव. हा विसरू नको. चल चल चल. हा चल, सांभाळून ग. हो हो. जान्हवी, मला आठवलं, मनीषनी ना सुनीता असं नाव सांगितलं होतं त्या मुलीचं, पण यांनी काहीतरी बोलतच सांगितलं. आता कुठून आणलीस? दुकानातून. आणि पैसे? हो असं काय करताय, मी भाजीपाल्याचे वगैरे त्यातनं वाचवून ठेवले होते ना, त्यातनं आणली. कला खरं सांग. खोटं कशाला बोलेन मी? तुम्हाला काय वाटतंय, मी काय चोरी बिरी करून आणली की काय? अहो हक्काच्या पैशातूनच आणलेली आहे. आता बघाच दसऱ्याला तुम्ही, पिंट्याचं लग्न ठरवूनच बैठकीतून उठते की नाही ते बघाच. आणि आता चाळीत कोणाकडे काही बोलणार नाही मी बरं का? त्या मनीषच्या आईला तर काही बोलायलाच न. ओ जरा म्हणून कुठली गोष्ट सांगितली ना, तर ती तिच्या पोटात राहतच नाही. तरी मी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही कोणाला सांगू नका म्हणून. बोललीच ती बाई, पचकलीच अगदी मनीषच्या पुढ्यात. नजर लागते उगाच चांगल्या कार्याला. आधीच आमच्याकडे उत्साह भारी. म्हटलं कुठली तरी मांजर आडवी जायला नको. पर एवढ्या विश्वासाने सांगितल्यानंतर तरी माणूस ऐकेल का नाही? पण नाही, या आपल्या बोलून मोकळ्या. पण त्याचं लग्न झालं ना की मगच या चाळीत मी सांगणार आहे की बाबा लग्न झालं म्हणून. उगाच डोक्याला तापच नको तो. अरे वाट लागणार होती माहिती आहे आज. उडक्यात वाचलोय आपण आज. पण मी तिला काही सांगितलंच नव्हतं. तिने अचानक पिंट्याच्या लग्नाचा विषय काढला. मला काही सुधरतच नव्हतं माहितीये. ते तर बरं आईला असं वाटलं की मनीषच्या आईने मनीषला सांगितलंय आणि मनीष कडून गीताला असं काही कार्यक्रमाबद्दल कळलं म्हणून निभावलं. मला तर वाटलंच नव्हतं की मनीष असं लगेच गीताला फोन करून सांगेल. असं काय करतोस तू श्री? अरे बायको आहे त्याची, तो सांगणारच ना. हो हो हो. बर, तुझी आई का भेटायला आली होती तुला? अरे हो,
श्री तिने अंगठी घेतली आहे. म्हणजे म्हणजे पंतांनी आणलेल्या स्थळाशी सगळं जुळून आलं ना तर बैठकीतच साखरपुडा उरकून टाकावा असं म्हणणं आहे तिचं. पण म्हणजे त्यांना काय वाटतंय की हे राहू दे ना श्री. आता तिला काय वाटतंय ह्याच्यापेक्षा उद्या पिंटाचं लग्न झालंय हे कळल्यावर तिला काय वाटेल ह्याचं टेन्शन आलंय मला. अगं टेन्शन सगळ्यांनाच आलंय. हो श्री. अरे पण जान्हवी आता हेच आपण 10 वेळा पिंट्याच्या समोर बोलत राहणार आहोत का? अशानं त्याचं मनोधैर्य खचेल. आता जे व्हायचंय ते होऊ दे. आता मागे नाही हटायचं. अरे पण मी तुझ्या आता एकदा ठरवलंय की नाही आपण मग आता आपण त्याला समजावूया त्याची समजूत काढूया ना. हो पण मी तुझ्या समोर बोलतेय ना श्री. माहितीये तू हे पिंट्या समोर बोलणार नाहीस. मी फक्त तुला एकदा रिमाइंड करतोय इतकंच. थँक्यू. बरं बाकीची सगळी तयारी झालीये ना आता? हो झाली.